मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की मी नुकतीच एक टाटा पंच विकत घेतलेली आहे। एक अतिशय उत्तम फॅमिली कार आहे, पण प्रत्येक कारमध्ये जसे निगेटिव्ह पॉईंट असतात तसाच ह्याच्यात सुद्धा एक निगेटिव्ह पॉईंट आहे, जो आहे त्याचा हेडलाईटचा थ्रो। तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये की हेडलाईटचा जो थ्रो आहे तो जेमतेम 50 फुटापर्यंतच जातो आणि अशा कमी विजिबिलिटीमुळे रात्री हायवेवर ड्राईव्ह करताना प्रॉब्लेम येतो, जो मी स्वतः अनुभवलाय। त्यामुळे मी ते मॉडिफाय केलेले आणि आता तुम्ही बघू शकता मॉडिफाय केल्यानंतर जो लाईट येतो तो जवळपास 70 फुटापर्यंत जातो। आणि याचा ॲडव्हान्टेज कधी होतो, जेव्हा तुम्ही हायवेवर ड्राईव्ह करता तेव्हा। तर तुम्ही आता साईड बाय साईड कंपॅरिझन बघू शकता या दोन लाईट्सची। डाव्या साईडला आहे नवीन आफ्टर मार्केट बसवलेले लाईट आणि उजव्या बाजूला आहे जुना लाईट। तर तुम्ही क्लिअरली ह्याच्यात डिफरन्स बघू शकता। आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा।